सोलापुरातल्या जोडभावीपेठ परिसरात राहणाऱ्या एका नर्सला कोरोनाची लागण झाल्याची बातमी आवाज महाराष्ट्रानं प्रसिद्ध केली. काही वेळापूर्वीच जोडभावी परिसरातील संपूर्ण हा भाग सील करण्यात आला आहे अशी माहिती या बातमीतून देण्यात आली. ज्या परिसराला पोलिसांकडून संपूर्ण परिसर सील करण्याची कारवाई चालू होती त्या दरम्यान या भागातल्या संपूर्ण घटनाक्रमाचं चित्रीकरण करण्यात आलं होतं. मात्र याच भागातल्या एका खाजगी हॉस्पिटलचं चित्रीकरणही याच बातमीमध्ये झाले आहे. त्यामुळं सर्वत्र अफवा पसरली की ही कोरोना बाधित नर्स महिला याच हॉस्पिटलमधली आहे. पण वास्तविकतः सोलापुरातल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये ही नर्स महिला काम करत आहे. त्या भागामध्ये चित्रित झालेल्या या हॉस्पिटलचा या कोरोना बाधित नर्सशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. या बातमीमुळे बऱ्याच लोकांमध्ये या हॉस्पिटल बद्दल गैरसमज आणि संभ्रम निर्माण झालाय. या बातमीच्या माध्यमातून आम्ही सूचित करतोय की या परिसरामध्ये दाखवण्यात आलेल्या या हॉस्पिटलमधली ही नर्स महिला नसून एका दुसऱ्याच खासगी हॉस्पिटलमध्ये ही नर्स महिला काम करते. त्यामुळं संबंधित चित्रीकरण करण्यात आलेल्या हॉस्पिटलचा या नर्स महिलेचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. या ठिकाणी ही कारवाई चालू होती यासाठी या संपूर्ण भागाचं चित्रीकरण करण्यात येत होतं. मात्र या हॉस्पिटलच्या खाली सगळ्याच पोलिसांचा बंदोबस्त होता त्या ठिकाणी सील करण्यात येत असल्यामुळे याचं चित्रीकरण या बातमीमध्ये आलं आहे. याबद्दल संबंधित या हॉस्पिटलच्या आणि तिथल्या डॉक्टर्स नर्सच्या आणि व्यवस्थापकांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय. Thank you.